नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आंबा काजू बागायतदारांचा प्रश्न, शेतकऱ्यांना नोटिसा, वैभव नाईक आक्रमक। कॅप्टन खरातसह फोटोमुळे आरोप, केसरकरांचा खुलासा। आणि जिल्ह्यातील कृषी खात्याचं क्वालिटी कंट्रोल करतंय काय, राजू शेट्टींचा सवाल। आता पाहूया सविस्तर बातम्या। कुडाळेतील संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या पटांगणावर सिंधू सरस प्रदर्शनाचं दिमागदार उद्घाटन झालं। मात्र पहिल्याच दिवशी नियोजनातील मोठ्या त्रुटी समोर आल्या आहेत। मार्च महिन्यातील रणरणत्या उन्हात आयोजित या प्रदर्शनात स्टॉलधारकांसाठी लावलेले पंखे चक्क 15 फुटांपेक्षा जास्त उंचीवर असल्यानं खाली बसलेल्या महिला भगिनींना प्रचंड उकड्याचा त्रास सहन करावा लागत आहे। कुडाळ येथील संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या पटांगणावर सिंधू सरस प्रदर्शनाचं दिमागदार उद्घाटन झालं खरं, मात्र पहिल्याच दिवशी नियोजनातील मोठ्या त्रुटी समोर आल्या आहेत। मार्च महिन्यातील रणरणत्या उन्हात आयोजित या प्रदर्शनात स्टॉलधारकांसाठी लावलेले पंखे चक्क 15 फुटांपेक्षा जास्त उंचीवर असल्यानं खाली बसलेल्या महिला भगिनींना प्रचंड उकड्याचा आणि भट्टीचा सामना करावा लागत आहे। जिल्ह्यातील शेकडो बचत गट आणि लघु उद्योजकांनी मोठ्या आशेनं या प्रदर्शनात आपले स्टॉल लावले आहेत। भव्य मंडप उभारताना छताची उंची प्रमाणापेक्षा जास्त ठेवण्यात आली, मात्र या छताला लावलेले पंखे इतक्या उंचावर आहेत की त्यांची हवा खाली स्टॉलपर्यंत पोहोचत नाही। आंबा काजू बागायतदारांच्या चक्काजाम आंदोलनाबाबत शेतकऱ्यांना नोटीस आल्यानं वैभव नाईकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे। पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंबा आणि काजू बागायतदारांनी गेल्या 10 दिवसापूर्वी मोर्चा काढला होता आणि या मोर्चात हजारो शेतकऱ्यांची एक मागणी होती की शासनाने लवकरात लवकर हेक्टरी 5 लाख रुपये मदत करावी। या संदर्भात आता विधानसभेचं अधिवेशन बुधवारी संपत आहे, तरी पण अजून घोषणा झाली नाही। स्वतः पालकमंत्री या मोर्चाला समोर गेले होते, त्यांनी सांगितलं होतं माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत बैठक झाली, या बैठकीत शेतकऱ्यांना कोणाला बोलवलं नव्हतं, परंतु लोकप्रतिनिधींना त्यावेळी चर्चा झाली, परंतु अजूनही मदत जाहीर झाली नाही। आणि त्यामुळे आम्ही 23 तारीखच्या मोर्चाच्या वेळीच 23 तारीखचं आंदोलन हे आम्ही मोर्चाच्या वेळी जाहीर केलं होतं आणि त्यामुळे उद्याचं हे आंदोलन होणार आहे। परंतु सरकारने आता मात्र दडपशाही सुरू केलेली आहे। आमच्यासारख्या राजकीय लोकांना नोटीस आहे हे काही नवीन नाही, परंतु गोरगरीब शेतकरी आहेत, आंबा आणि काजू बागायतदार आहेत, यांना मात्र सरसकट नोटिसा काढलेल्या आहेत की त्यांना त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करून एकतर ते आता या नुकसान भरपाईमुळे त्रस्त झालेले आहेत आणि असं असताना त्यांना नोटिसा काढणं म्हणजे त्यांच्या जखमेवर मीठ सोडण्यासारखा प्रकार आहे। जसा मोर्चा शांततेत झाला तसंच उद्याचा रस्ता रोको सुद्धा शांततेत होईल, कोणाला त्रास होणार नाही, फक्त आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजेत म्हणून आम्ही हे रस्ता रोको करतोय। आणि उद्याच्या रस्ता रोकोमध्ये नोटिसा पाठवून तुम्ही हे थांबू शकत नाही। शेतकऱ्यांचा उलट शेतकऱ्यांना दडपशाहीचा प्रकार केला तर त्याचा उद्रेक होईल आणि त्यामुळे या नोटिशीला घाबरून न जाता शेतकऱ्यांनी या रस्ता रोकोमध्ये सहभागी व्हावं। खासदार राजू शेट्टी याचं नेतृत्व करणार आहे आणि आपल्यामार्फत सगळ्यांनी सहभागी असं आवाहन मी आपल्यामार्फत करत आहे। महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी जिल्हा परिषद प्रचंड काम करत असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबडकर यांनी सांगितलं आहे। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदसाठी आणि त्याबरोबर DRDAसाठी ग्रामीण विकास यंत्रणेसाठी आम्हाला एक अत्यंत आनंदाचा आणि त्याबरोबर अभिमानाचा दिवस आहे। आपल्या हस्ते आज आम्ही हे सिंधू सरस आणि मिनी सरसचं उद्घाटन केलं आहे। सर 2016ला सुरुवात झाली याची आणि 2016 पासून आज अखेर जिल्ह्यामध्ये ह्या बचत गटांना आपण सर 850 कोटी रुपये वाटप केलेले आहेत विविध बँकांच्या मार्फत। जिल्ह्यामध्ये आमच्या 10,000 बचत गटांचं जवळपास 1 लाख महिला याच्या मार्फत जोडल्या गेल्या आहेत। अजूनही महिलांना सर यायची इच्छा होती, पण उन्हाचा त्रास याच्यामुळे आम्ही त्यांना थांबवलं। सर गेल्या वर्षी 150 कोटी रुपये सर आम्ही एका वर्षामध्ये वाटप केलं आहे। ह्या सगळ्या महिला ह्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याच्या अनुषंगाने जिल्हा परिषद सर प्रचंड काम करत आहे आणि त्याबरोबर आता सर आम्हाला जिल्हा परिषद अध्यक्ष साहेब आणि जिल्हा परिषद उपाध्यक्ष साहेब त्याबरोबर सर्व 50 जणांची टीम आम्हाला मिळाली आहे। त्याच्यामुळे आम्हाला आणखीन काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल। गेल्या 3-4 दिवसामध्ये सर भरपूर आम्हाला त्यांनी फीडबॅक दिलेले आहेत। ते काम करायला प्रचंड इच्छा असणारे दोन्ही सर आमचे पदाधिकारी आहेत।
25 तारखेला सर आमचे आणखीन पदाधिकारी सभापती निवडणूक होईल. त्याच्यामुळे सर ह्या संपूर्ण जिल्हा परिषदला आम्हाला सिंधू सरसला एक मोठं प्लॅटफॉर्म मिळालं सर याच्यामुळे. आणि आमच्या बचत गटाच्या ज्या महिला आहेत सर, येणाऱ्या 5 दिवसीय सर आमचा कार्यक्रम आहे. त्याच्यातला एक मुख्य उद्देश असा आहे की महिलांचं सक्षमीकरण करणे, बचत गटांचं सक्षमीकरण करणे आणि त्यांचे आर्थिक त्यांना त्यांच्या पायावरती उभं करणे. सर गेल्या वर्षी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 150 कोटीच्या अगेन सर जवळपास 10% म्हटलं तर सुद्धा 15 कोटी रुपये सर त्यांचे नफा झाला या लोकांना. ते इतक्या चांगल्या प्रकारे सर या बचत गटामध्ये काम करत आहेत. आज आपण आलात त्याच्यामुळं सर आम्हाला आणखीन प्रोत्साहन मिळेल, आणखीन आम्हाला याच्यामध्ये काम करायला उत्साह मिळेल. सर गेल्या 2 दिवसामध्ये काही इंडस्ट्रीजना मी व्हिजिट केली आहे. त्या इंडस्ट्रीज बरोबर सुद्धा काही बचत गटांचा आम्ही टायअप करायचं ठरवलं आहे. प्रोडक्शनमध्ये म्हणजे इंजिनिअरिंग प्रोडक्शनमध्ये आम्ही काही सिंधू सरसमधील प्रत्येक स्टॉलमध्ये स्वप्न दडलेलं असल्याचं प्रतिपादन प्रमोद कामत यांनी केलं आहे. आणि आजचा दिवस हा आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय अभिमानाचा आहे. सिंधू सरस हे केवळ प्रदर्शन नसून तर तो एक आपल्या ग्रामीण महिलांच्या जिद्दीचा आणि कष्टाचा कलाकुसरीचा उत्सव आहे. हा उत्सव साजरा करताना साहेब मिनी सरस 2025-26च्या माध्यमातून आपण ग्रामीण व्यवस्थेला अधिक नवी दिशा आणि बळकटी देण्याचं काम करतो. याचा मला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष मी आणि माझे सहकारी आणि सर्व प्रशासनाला पण याचा अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली स्वावलंबनाची परंपरा आज आपल्या बचत गटातील महिला खऱ्या अर्थाने पुढे नेत आहे. चूल आणि मूल याच्या परिघातनं बाहेर पडून आज आपली माता भगिनी उद्योजक बनत आहे आणि त्यांनी तयार केलेल्या मालाची शहराची बाजारपेठ मिळवून देणे या प्रदर्शनाचा मुख्य भाग आणि उद्देश आहे. या प्रदर्शनात सहभागी झालेल्या प्रत्येक स्टॉलमध्ये एक स्वप्न दडलेलं आहे आणि कोणी घरगुती मसाले तयार केले आहेत तर कोणी हस्तकलाच्या वस्तू तयार केलेल्या आहेत. आपल्या जिल्ह्याची संस्कृती चव जगापर्यंत पोहोचवण्याचे हे एक उत्तम व्यासपीठ आहे असं मला वाटतं. मी उपस्थित नागरिकांना आवाहन करतो की मॉलच्या चकापिकीपेक्षा आपल्या भगिनीने प्रेमाने व शुद्धतेने तयार केलेल्या आपल्या वस्तूंना विकत घेण्यासाठी प्राधान्य द्या. कारण मी सुरुवात केली त्याने विकत घेण्यापासून सकाळपासून आपल्या सहकार्याने सुरुवात केलेली आहे. आपण सुद्धा हात जोडून आपल्या विनंती करतो, एवढ्या लांबनं कष्टानं महिलांनी तयार केलेल्या या प्रदर्शनात आणलेल्या ज्या वस्तू आहेत त्या घरगुती वस्तू असतील, आपण तयार कष्टानं केलेल्या वस्तू असतील त्या आपण विकत घ्यावा, त्यांना आर्थिक सहाय्य करावं, असं सक्षमीकरण करावं असं मी विनंती करतो. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी केवळ प्रदर्शन भरून आम्ही थांबणार नाही तर या महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देणे, पॅकेजिंग व मार्केटिंगसाठी मदत करणे, बँकेकडून सुलभ कर्ज पुरवठा उपलब्ध करून देणे या गोष्टीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. लखपती दिदी हे अभियान केवळ कागदावर न राहता आपल्या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सन्माननीय आपले पालकमंत्रीसह सगळेच आपला मदत करत आहेत आणि आम्ही त्यासाठी सर्वजण कार्यतत्पर आहोत. मी या प्रदर्शनात सहभागी झालेल्या सर्व बचत गटांना शुभेच्छा देतो. तुमच्या हाताला मिळालेली कला व कसब तुमच्या प्रगतीचे द्वार उघडो. तसेच नागरिकांनाही विनंती करतो, या प्रदर्शनाला जास्तीत जास्त भेट द्या. तसेच आपल्या स्थानिक उत्पादनांना स्वाभिमानाने स्वीकार करा. जेव्हा आपली एक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होते तेव्हा संपूर्ण कुटुंब व गाव प्रगत होतो. हाच सिंधू सरसचा खरा विजय आहे. मी आज आलेल्या सर्व तिथं महिला बचत गटाने जिल्ह्यातल्या ग्रामस्थांना विनंती करेन, आपण जाऊन याचा आपल्या गावात आणि बाहेर जाऊन प्रचार आणि प्रसार करायचा आहे. उद्या आणि 4 दिवस चालणाऱ्या या आपल्या सिंधू रस कार्यक्रमाला जास्तीत जास्त आपल्या गावातील लोकांना आपल्या बचत गटांना पाठवा असं आपल्याला विनंती करतो आणि इथेच आपला आशीर्वाद घेऊन इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीतील लक्ष्मी ऑर्गॅनिक केमिकल लिमिटेड कंपनीविरुद्ध सुरू असलेल्या आंदोलनाला शुक्रवारी नाट्यमय वळण मिळालं. कंपनीतून एक थेंबही बाहेर जात नाही असा दावा प्रशासन व संबंधितांकडून केला जात असतानाच कंपनीच्या गेटमधून बाहेर पडलेला टँकर आंदोलकांनी पाठलाग करून CETP बाहेर पकडल्यानं खळबळ उडाली. आंदोलकाचा आक्रमक पवित्रा पाहून CETP प्रशासनानं टँकर आतमध्ये न घेता तो परत कंपनीकडे पाठवला आहे. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीतील लक्ष्मी ऑर्गॅनिक केमिकल लिमिटेड कंपनीविरुद्ध सुरू असलेल्या आंदोलनाला नाट्यमय वळण मिळालं. कंपनीतून एक थेंबही बाहेर जात नाही असा दावा प्रशासन आणि संबंधितांकडून केला जात असतानाच कंपनीच्या गेटमधून बाहेर पडलेला
टँकर आंदोलकांनी पाठलाग करून सीईटीपी बाहेर पकडल्यानं खळबळ उडाली. आंदोलकांचा आक्रमक पवित्रा पाहून सीईटीपी प्रशासनानं टँकर आतमध्ये न घेता तो परत कंपनीकडे पाठवला. लक्ष्मी ऑर्गॅनिक केमिकल कंपनीमार्फत घातक फिपासचं उत्पादन होत असल्याचा आरोप आंदोलकांकडून केला जात असून ही कंपनी बंद करावी या मागणीसाठी गेले कित्येक दिवस कोकण नागरी संघर्ष समितीमार्फत कंपनीच्या गेटसमोर धरणं आंदोलन सुरू आहे. चिपळूण खेडो तालुक्यातील लोटे परिसरातील धामंडवी, आमडस, भेलसई, लोटे, गुंडे, आवाशी, चिरणी, गुणेखुंट, सोनगाव, कालुस्ते, बुद्रुक आणि शिर्डी अशा एकूण 11 ग्रामपंचायतींनी कंपनीविरोधात ठराव केल्यानं आंदोलन अधिक तीव्र झालं आहे. कंपनी बंद होईपर्यंत हा लढा सुरूच राहील असा निर्धारही ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. कॅप्टन खरातचा फोटो व्हायरल केल्यामुळे तसंच झालेल्या आरोपांवरती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी खुलासा केला आहे. नमस्कार. मी सध्या मुंबईच्या बाहेर असल्यामुळे मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात होत असलेल्या घडामोडीच्या संदर्भात काही खुलासे देऊ शकलो नाही, म्हणून ही आपल्याला रेकॉर्डेड क्लिप पाठवतो. याला आपण प्रसिद्धी द्याल अशी अपेक्षा करतो. त्या ठिकाणी कॅप्टन खरात यांना अटक झालेली आहे आणि अतिशय घृणास्पद अशा एका आरोपाच्या संदर्भात ही अटक आहे. त्याचा निषेध मी निश्चितपणे करतो, परंतु त्या संदर्भात जे काही चौकशी असेल आणि जी काही शिक्षा व्हायची त्याबद्दल न्यायालय योग्य तो निर्णय घेईल. परंतु त्यांच्या ओळखीच्या लोकांना याच्यामध्ये गुंतवणं, त्यांचे फोटो प्रसिद्ध करणं हे अतिशय चुकीची बाब आहे असं मला स्वतःला वाटतं. एक फोटो जो प्रसिद्ध झालेला आहे त्याच्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेसाहेब आहेत, श्रीकांतजी आहेत, मी आहे. हा जो फोटो आहे तो ईशानेश्वर मंदिराच्या साठी कॅप्टन खरात हे रस्त्याची मागणी करण्यासाठी मुंबईला आलेले होते, त्यावेळेचा तो फोटो आहे. हा रस्ता तयार सुद्धा झालाय, कोणीतरी जाऊन तो बघू शकतो. शेवटी ईशानेश्वर मंदिरमुळे माझी आणि कॅप्टन खरात यांची ओळख झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे मी स्वतः देवभक्त असल्यामुळे आणि शिर्डीला जात असताना वाटेत सिन्नरमध्ये हे ईशानेश्वर मंदिर असल्यामुळे कधीतरी तिथं जाणं निश्चितपणे होत होतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कॅप्टन खरात यांचा ॲस्ट्रॉनॉमीमध्ये चांगला अभ्यास असल्यामुळे माझ्यासारख्या अनेक लोकांची त्यांची ओळख आहे. परंतु यामुळे काही राजकीय जे आरोप केले जातात ते मात्र अत्यंत चुकीचे आहेत. विशेषतः संजय राऊतने म्हटलेलं आहे की ते माझं डिपार्टमेंट चालवतं, ते कसं चालवणार? ते एकदा सुद्धा माझ्या ऑफिसमध्ये आलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. माझं डिपार्टमेंट चांगल्या रीतीने चालत नव्हतं असं त्यांनी जे म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी माहिती घ्यावी की माझ्या काळात शिक्षण खात्यात आणि मराठी भाषेच्या खात्यामध्ये जे निर्णय झाले क्वचितच एखाद्या मंत्र्यांच्या कालावधीत तसे झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे डिपार्टमेंटचा किंवा व्यक्तिगत संबंध त्यांच्याशी नेऊन जोडणं हे अत्यंत चुकीचं आहे. दुसरा फोटो आहे त्यांच्या मुलीच्या लग्नातला आहे, ज्यांची आपली ओळख आहे. त्यांच्या लग्नाला आपण जातो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्याशी होत असलेल्या भेटीमध्ये या संबंधातील त्यांच्या व्यक्तिगत जीवनाची कधीही चर्चा ही माझी आणि त्यांची झालेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझ्यासारख्या अनेक राजकीय लोकांना केवळ ओळख आहे म्हणून याच्यामध्ये फोटो प्रसिद्ध करणं किंवा त्याच्याबद्दल काहीतरी मजकूर छापून आणणं अत्यंत चुकीचं आहे. अनेक लोकांची ओळख ही त्या ॲस्ट्रॉनॉमी या शास्त्रामुळे झालेली असते, पण त्याचा अर्थ त्यांच्या व्यक्तिगत जीवनाशी कोणाचाही संबंध आहे असा त्याचा अर्थ बिलकुल निघत नाही. आणि त्याच्यामुळे अशी प्रसिद्धी जर होत असेल तर ती चुकीची आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भात जे फोटोग्राफ्स आलेले आहेत त्या संदर्भातला खुलासा हा आपण द्यावा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि झालेल्या कृत्याचा मी निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिल्ह्यातील कृषी खात्याचं क्वालिटी कंट्रोल करतंय काय असा संतप्त सवाल शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी केला आहे. तुम्ही शेतकऱ्यांना नीट सेवा द्या, राजकारण करायचा मुद्दाच नाही आहे. राजकारण करायला आहे आमचं क्षेत्र तिकडे नाही, कोकणात येतं. कोकणातल्या शेतकऱ्याची आर्त हाक ऐकून मला डोंगर ओलांडून इकडे यायची पाळी आहे. मी आता या आंदोलनातनं रिकामा झाल्यानंतर या सगळ्या औषध कंपन्या ज्या जे काही प्रतिनिधी गेले होते पोलिसांच्याकडे त्यांच्याकडे बघूनच घेणार आहे. आता मी ही धमकी समजा पाहिजे. क्वालिटी तालुक्याचं जिल्ह्याचं कृषी खात्याचं जे क्वालिटी कंट्रोल आहे ते काय करायला लागले, किती निकृष्ट दर्जाची बंदी घातलेली औषधं मार्केटमध्ये आहेत त्याचीही तपासणी झाली पाहिजे. आता मी सोडणार नाही कोणाला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आंबा काजू बागायतदारांचा प्रश्न, शेतकऱ्यांना नोटिसा,
वैभव नाईक आक्रमक. कॅप्टन खरातसह फोटोमुळे आरोप, केसरकरांचा खुलासा. आणि जिल्ह्यातील कृषी खात्याचं क्वालिटी कंट्रोल करतंय काय, राजू शेट्टींचा सवाल. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.